मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत देशपांडे, डिजिटल विज्ञान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीसाठी घेण्यात येणाऱ्या NMMS या स्कॉलरशिप परीक्षेसाठी सराव परीक्षा क्रमांक 5 याविषयी माहिती घेत आहोत. या अगोदर आपण एकूण 4 सराव परीक्षा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्या सर्वांची लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही ते सर्व व्हिडिओ एकदा नक्की पाहून घ्या. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमधील पहिला प्रश्न, धरणाच्या भिंती तळाशी जाड असतात, त्याचं कारण आपल्याला सांगायचं आहे. आपण पाहिलं धरण हे अशा प्रकारचं असतं, परंतु ह्याची जी भिंत आहे ही तळाशी जाड असते आणि या बाजूला पाणी साठलेलं असतं, त्याचं कारण आपल्याला सांगायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की खोलीनुसार पाण्याचा दाब हा वाढत जातो, त्यानुसार धरणाच्या भिंती या तळाशी जाड असतात. पाहूया पर्याय. पहिला पर्याय, पाण्याचा वेग तळाशी जास्त असतो. दुसरा पर्याय, वातावरणीय दाब तळाशी जास्त असतो. तिसरा पर्याय, पाण्याचा दाब तळाशी जास्त असतो. चौथा पर्याय, ज्वलन. तर मित्रांनो, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पाण्याचा दाब हा तळाशी जास्त असतो. जशी जशी खोली वाढत जाईल तसतसं या पाण्याचा तळाशी असणारा दाब वाढत जातो, त्यामुळे धरणाची भिंत ही तळाशी अधिक रुंद असते. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2, परिपथामध्ये विद्युत घट कोणत्या चिन्हाने दर्शवतात? पर्याय पाहूया. हा तर विद्युत बल्ब आहे मित्रांनो. दुसरा आहे हा विद्युत वाहक तार आहे. तिसरा पर्याय, याला आपण प्लग कळ, स्विच किंवा बटन म्हणतो, जी परिपथामधील विद्युतधारा नियंत्रित करत असते. चौथा पर्याय, तर इथं दिलेले आहे विद्युत घटाचं चिन्ह, त्यामुळे आपलं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणते घट पुन्हा पुन्हा प्रभारित करून वापरता येतात? पर्याय पाहूया. कोरडा घट. दुसरा पर्याय, व्होल्टचा साधा घट. तिसरा पर्याय, निकेल कॅडमियम सेल. चौथा पर्याय, बटन सेल. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो निकेल कॅडमियम सेल. हे आपण पुन्हा पुन्हा त्यांना प्रभारित किंवा चार्जिंग करून आपण पुन्हा पुन्हा त्यांना वापरू शकतो. योग्य पर्याय, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 4, निर्वात ठिकाणी शाई भरणीच्या ड्रॉपरचा फुगा दाबून सोडल्यास काय घडेल? कुठं सांगितलंय? निर्वात ठिकाणी, अशा ठिकाणी ज्या ठिकाणी वातावरण नाही आहे, ज्याला आपण व्हॅक्युम म्हणतो, अशा ठिकाणी जर शाई भरणी म्हणजे ड्रॉपर, ते ड्रॉपरचा फुगा जर दाबून सोडला तर काय होईल? पर्याय पाहूया. शाई भरणीत सरकण वर चढेल. दुसरा पर्याय, शाई भरणीत शाई भरत नाही. तिसरा पर्याय, शाई भरणीत हळुवार वर येईल. शेवटचा पर्याय, शाई भरणीत शाई अडकते. आता या ठिकाणी शाई भरणी म्हणजे काय? ड्रॉपर आहे मित्रांनो. पहिल्या पर्यायामध्ये काय सांगितलं? शाई भरणीमध्ये वर सरकेल, इथं सरकणार नाही, कारण या ठिकाणी काय? निर्वात पोकळी. जर समजा ही वातावरणामध्ये बाहेर म्हणजे ज्या ठिकाणी हवा आहे अशा ठिकाणी जर आपण हे ड्रॉपरच्या मदतीने शाई वर ओढण्याचा प्रयत्न केला तर शाई आपोआप वर येईल. त्याचं कारण म्हणजे हा वातावरणीय दाब या शाईच्या पृष्ठभागावरती काम करतो, शाईवरती दाब देतो, त्यामुळे शाई वर सरकेल. परंतु या ठिकाणी शाई भरणी कुठे आहे? निर्वात ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी वातावरणच नाही आहे. दुसरा पर्याय, शाई भरणीत भरत नाही. तर याचं अचूक उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी टिंबटिंब हे दाबाचे एकक नाही, म्हणजे 3 एकक दाबाचे आहेत, 1 एकक हे दाबाचं नाही आहे, शोधायचं आपल्याला. पर्याय पाहूया. पास्कल, किलोग्राम प्रति मीटरचा वर्ग, न्यूटन मीटरचा वर्ग, डाईन सेंटीमीटरचा वर्ग. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, किलोग्राम प्रति मीटरचा वर्ग. पास्कललाच आपण न्यूटन मीटरचा वर्ग म्हणतो. ही SI पद्धतीमधील एकक आहे आणि हे झालं आपलं CGS पद्धतीमधील, त्यामुळं अचूक पर्याय पर्याय क्रमांक 2 असेल. पुढे जाऊया. सपाट आरशात दिसणारी प्रतिमेचे स्वरूप टिंबटिंब असेल, कसं असेल पाहूया. सुलट, वास्तव, मूळ वस्तू एवढी. सुलट तर नसेल, उलट, वास्तव, मूळ वस्तूपेक्षा मोठी, मोठीही नाही आहे. तिसरा पर्याय, उलट, आभासी, मूळ वस्तू एवढी. हे पाहिजे तर सुलट नाही आहे, मग कशी असेल? उलट असेल. चौथा एक पर्याय पाहूया. सुलट,
आभासी मूळ वस्तू एवढी सुलट देखील नाही आहे. कारण आपल्याला माहिती आहे की सपाटारच्या समोर बाजूंची आदला बदल होते, डावी बाजू उजवीकडे जाते, उजवी बाजू डावीकडे जाते. त्यामुळे जर समजा सपाटारच्या समोर आपण जर एखादं इंग्रजी अल्फाबेट जर काढलं, उदाहरणादाखल बी जर काढलं आपण कागदावरती आणि सपाटारच्या समोर जर धरलं, तर इथं बाजूची उलटा पालट होईल, हे बी आपल्याला असं दिसतं. त्यामुळेच ॲम्ब्युलन्स हे नाव गाडीवरती उलट अक्षरामध्ये लिहिलेलं असतं, जेणेकरून गाडी चालवणाऱ्या व्यक्तींना, त्या ड्रायव्हरना, त्या चालकाला बाजूच्या आरशामध्ये उलट लिहिलेलं ॲम्ब्युलन्स हे नाव त्या आरशामध्ये सुलट दिसेल. त्यामुळं इथं प्रतिमा कशी असते, सपाट आरशामध्ये उलट असते, आभासी असते, कारण ती पडद्यावरती घेता येत नाही आणि वस्तू एवढाच त्याचा मूळ आकार असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 ह्याचं अचूक उत्तर असेल. पुढे जाऊया. एकापेक्षा अधिक केंद्रकी सूक्ष्म जीवांचा समावेश कोणत्या सृष्टीत केला आहे? पर्याय पाहूया, मोनेरा, कवक, कवक तर नाही आहे मित्रांनो, त्यानंतर वनस्पती देखील नाही आहे, चौथा प्रोटिस्टा देखील नाही आहे. योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 मोनेरा. आठवा प्रश्न, खाली येईल कोणत्या प्रक्रियेत अणुऊर्जा मिळते? प्रक्रिया पाहूया, ऑक्सिडीकरण चूक आहे, केंद्रीय विखंडन पाहूया, आणखी पर्याय काय आहेत, केंद्रकीय एकीकरण हा देखील पर्याय चूक आहे आणि अपघटन हा देखील चूक आहे. ऊर्जा कुठे मिळते आपल्याला? केंद्रकीय विखंडन प्रक्रियेमध्ये. त्यामुळे याचं अचूक उत्तर काय? पर्याय क्रमांक 2. आपल्याला माहिती आहे युरेनियम 235 यावरती आपण एका न्यूट्रॉनचा मारा करतो, ठीक आहे, याचं रूपांतर काय होईल? युरेनियम 236 होतं व युरेनियमचं केंद्रकाचं विखंडन होतं व दोन नवीन पदार्थ तयार होतात, बेरियम आणि दुसरा आहे क्रिप्टॉन, व यामध्ये याचं ऊर्जा देखील मुक्त होते, ठीक आहे. हीच प्रक्रिया संपूर्णपणे अणुऊर्जा प्रकल्पामध्ये राबवली जाते. त्यामुळे अचूक उत्तर केंद्रीय विखंडन. पुढे जाऊया, प्रश्न क्रमांक 9. सपाट आरशाच्या पृष्ठभागाशी 40° कोनात आलेल्या आपाती किरणाचे परावर्तन झाले असता परावर्तन कोण किती असेल? आता बरेच विद्यार्थी काय करतील, याचं उत्तर 40° देतील, कारण आपल्याला परावर्तनाचे नियम माहीत आहेत. आपाती कोण व परावर्तित कोण हा समान मापाचा असतो, परंतु इथं काय आपाती कोणाचं माप दिलं आहे का मित्रांनो? नाही दिले. तर हे आरशाच्या पृष्ठभागाशी आपाती किरणाने केलेला कोण आहे, ठीक आहे. साधी सोपी ट्रिक तुम्हाला सांगतो, इथं बऱ्याच वेळेस अंशाची मापं वेगवेगळी येतात, कधी 30° येईल, कधी 50 येईल, कधी 70 येईल, ठीक आहे. फक्त एक गोष्ट करायची, इथं विचारलेलं जे माप आहे अंशाचं याला आपल्याला 90° वजा करायचं, उत्तर किती येईल? 50°, ठीक आहे. बघूया पर्यायमध्ये, 40° नक्कीच नाही आहे, 50° आपलं उत्तर असायला पाहिजे. बाकीचे पर्याय पाहूया, 90° चूक आहे, 80° हे देखील चूक आहे. योग्य उत्तर 50° योग्य पर्याय क्रमांक 2. पुढे जाऊया, सर्वाधिक घनता असलेली खगोलीय वस्तू टिंबटिंब कोणती आहे? अंतरतारकीय मेघ, दुसरा आहे केवळ तारा, तिसरा श्वेतबटू, चौथं कृष्णविवर, यालाच आपण ब्लॅक होल असंही म्हणतो, ठीक आहे. तर याचं अचूक उत्तर काय? ब्लॅक होल, कृष्णविवर. मित्रांनो, यामधून सूर्यप्रकाश किंवा कोणत्याही ताऱ्याचा प्रकाश देखील जाऊ शकत नाही, एवढी याची घनता सर्वाधिक जास्त बनलेली असते. त्यामुळं हे आपल्याला दिसतही नाही आणि सर्वात शक्तिशाली खगोलीय वस्तू किंवा सर्वात शक्तिशाली वस्तू या पूर्ण ब्रह्मांडामध्ये अवकाशामध्ये कोणती असेल तर ती कृष्णविवर आहे. पुढे जाऊया, सूर्याच्या उत्क्रांतीमध्ये खालील टिंबटिंब स्थितीचा अंतर्भाव नाही, कोणत्या गोष्टीचा समावेश आपल्या सूर्याच्या उत्क्रांतीमध्ये होत नाही? पर्याय पाहूया, रेड जायंट, यालाच काय म्हणतो आपण तांबडा राक्षसी तारा, ठीक आहे. पुढे श्वेतबटू म्हणजेच व्हाईट डॉर्फ, तिसरं आहे कृष्णविवर, चौथं आहे महाविस्फोट. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो कृष्णविवर, पर्याय क्रमांक 3 कृष्णविवर. प्रश्न 12, आभासी प्रतिमा संबंधी चुकीचे विधान ओळखा. म्हणजे या ठिकाणी 3 विधान बरोबर दिलेत, एक विधान चूक आहे, शोधायचं आपल्याला, शोधूया. आभासी प्रतिमा सुलट असते, दुसरं विधान आभासी प्रतिमेत बाजूंची आलटापालट होते, तिसरं विधान आभासी प्रतिमा परावर्तक पृष्ठभागाच्या मागे भासते किंवा मिळण्याचा भास होतो, शेवटचं विधान आभासी प्रतिमा पडद्यावर घेता येते.
तर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 हे सुख विधान आहे, कारण आभासी प्रतिमा आपल्याला पडद्यावरती घेता येत नाही. जी वास्तव प्रतिमा असते ना तीच प्रतिमा आपल्याला पडद्यावरती घेता येते. त्यामुळे चुकीचं विधान चौथा पर्याय आहे. त्यामुळे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. 13वा प्रश्न, एखाद्या पृष्ठभागावर 80 न्यूटन बल प्रयुक्त केल्याने 10 न्यूटन प्रति मीटरचा वर्ग दाब निर्माण होतो, तर किती क्षेत्रफळावर हे बल प्रयुक्त होत आहे. म्हणजे या ठिकाणी दोन गोष्टी दिल्या आपल्याला, बल दिले 80 न्यूटन, दाब दिलेला आहे 10 न्यूटन प्रति मीटरचा वर्ग. सूत्र आहे मित्रांनो एक, या ठिकाणी घेऊया आपण, दाब बरोबर काय असतं, बल भागिले क्षेत्रफळ. ठीक आहे, म्हणजेच काय प्रेशर बरोबर पुढे काय असेल, फोर्स अपॉन एरिया. ठीक आहे, आपल्याला काय शोधायचं आहे, एरिया शोधायचं आहे, क्षेत्रफळ शोधायचं आहे. सूत्रामध्ये बदल होईल, काय येईल, चला क्षेत्रफळ बरोबर, चला इथलं इथं सूत्र फिरवायचं आहे आपल्याला, काय येईल या ठिकाणी, बल बलाच्याच ठिकाणी राहील, चला छेदस्थानी काय येईल, दाब येईल. ठीक आहे, चला किमती ठेवूया, बल किती दिले मित्रांनो, हे पहा इथं बल दिले 80 न्यूटन, पुढे घेत आहे मी 80 न्यूटन. ठीक आहे, दाब किती आहे, 10 न्यूटन मीटरचा वर्ग, 10 न्यूटन प्रति मीटरचा वर्ग. चला काय येईल, न्यूटन न्यूटन कट झालं मित्रांनो, चला इथं भाग द्या, 8 चा भाग जाईल, काय आलं उत्तर, 8 मीटरचा वर्ग. तर आपलं उत्तर काय पाहिजे योग्य पर्यायामधून, 8 मीटरचा वर्ग इतकं इतक्या क्षेत्रफळावर त्या ठिकाणी दाब प्रयुक्त होत आहे. पर्याय पाहूया, पहिला पर्याय 8 मीटरचा वर्ग, पहिलंच आपलं योग्य उत्तर आहे. दुसरं, तिसरं, चौथं, चला योग्य उत्तर काय, 8 मीटरचा वर्ग. पुढे जाऊया, कार्बनच्या 6, 12, 6, 14 म्हणजे कार्बन 12 यांना कसं वाचायचं, कार्बन 12 आणि कार्बन 14 या समस्थानिकातील न्यूट्रॉनची संख्या अनुक्रमे टिंबटिंब असेल. तर या प्रकारचं उदाहरण आपण मागच्या सराव परीक्षेमध्ये घेतलेलं होतं. या ठिकाणी वरचे जे आकडे असतात हे असतात अणुवस्तुमानांक 12 आणि 14, हे खालचे जे आकडे आहेत हे तर अणुअंक. अणुअंक समान असतात परंतु अणुवस्तुमानांक भिन्न असतो. अशा एकसारख्या अणूंना काय म्हणायचं, समस्थानिके, ज्यालाच आपण आयसोटॉप्स असं देखील म्हणतो. मग या अणुवस्तुमानांकाच्या आधारे आपल्याला न्यूट्रॉनची संख्या शोधायची. चला पहिल्याची घेऊया, अणुवस्तुमानांक किती आहे, 12. यामधून प्रोटॉनची संख्या वजा करूया, काय उरलं, 6. म्हणजे कार्बन 12 याच्या न्यूट्रॉनची संख्या 6 असेल. कार्बन 14ची काय, हीच प्रक्रिया, 14 वजा 6, उत्तर किती आलं, 8. म्हणजे या ठिकाणी 6, 8 असा पर्याय असणं आवश्यक आहे. पाहूया, पहिला पर्याय 12, 14 उत्तर चूक आहे, 6, 6 हे देखील चूक आहे, 6, 7 हे देखील चूक आहे. तर 6, 8 इतके न्यूट्रॉन्स पाहिजेत कार्बन 12 व कार्बन 14 मध्ये. ठीक आहे, योग्य पर्याय चौथा. पुढे जाऊया, काच हे टिंबटिंब मिश्रण आहे. पाहूया पर्याय काय दिलेत, पहिलं समांगी, अस्फटिकी, तिसरं पारदर्शी आणि चौथा पर्याय सर्व पर्याय. तर योग्य पर्याय असेल आपला पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊया, सौर विद्युत घटात टिंबटिंब मूलद्रव्य वापरतात. अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो, वारंवार विचारला गेलेला आहे. ह्याचं उत्तर आहे सिलिकॉन. पर्याय पाहूया, सिलिका नाही, सिलिका म्हणलं की SiO2, सिलिका म्हणजे काय, वाळू. ठीक आहे, वाळू वापरत नाही आहेत. पुढे जाऊया, सिलिकॉन. ठीक आहे, आपलं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 पाहिजे इथं. तरी पर्याय पाहूया, फॉस्फरस नाही आहे, ॲल्युमिनियम हे देखील नाही आहे. त्यामुळे अचूक उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 2 सिलिकॉन. पुढे जाऊया, कार्बनचे टिंबटिंब अपरूप विद्युत वाहक आहे. ह्याचं देखील उत्तर आपल्याला माहीत पाहिजे, याचं उत्तर आहे ग्रॅफाइट. याचं उत्तर काय असेल, ग्रॅफाइट. पाहूया पर्याय, हिरा नाही आहे, कोळसा नाही, ग्रॅफाइट योग्य उत्तर. सर्व पर्याय हे देखील चूक आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18वा, अधातूंची ऑक्साईड आहे, टिंबटिंब गुणधर्माची असतात. शब्द लक्षात असू दे मित्रांनो, अधातूंची ऑक्साईड्स नेहमी करता आम्ल धर्मी असतात, आणि त्यानंतर जी काही धातूंची ऑक्साईड्स आहेत ही कशी असतील,
ती असतात आमलारी धर्मी. लक्षात असू द्या, इथं प्रश्न विचारलाय अधातूंच्या ऑक्साईड्सची. कदाचित तुम्हाला परीक्षेमध्ये काही धातूचे ऑक्साईड्स टिंबटिंब असतात, हे असतात आम्लारी धर्मी. चला उत्तर पाहूया. आम्लधर्मी पहिलंच पर्याय आपला चूक आहे, त्यानंतर आम्लारी धर्मी चूक आहे, त्यानंतर यापैकी नाही हे देखील नाही आहे आणि उदासीन देखील नाही आहे. त्यामुळे याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आम्लधर्मी. पुढे जाऊया. सोडियम बायकार्बोनेटला उष्णता दिली असता टिंबटिंब वायू तयार होतो, हे देखील बऱ्याच प्रयोगामध्ये सांगितले आपल्याला. आपल्या पुस्तकामध्ये बऱ्याच पाठामध्ये याचा उल्लेख आहे. सोडियम बायकार्बोनेट NaHCO3 म्हणजे खाण्याचा सोडा, याला जर उष्णता दिली तर कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर पडतो. लक्षात असू द्या. पर्याय पाहूया. कार्बन डायऑक्साईड पहिला पर्याय, हेच आपलं अचूक उत्तर आहे. हायड्रोजन नाही, क्लोरीन नाही, सल्फर डायऑक्साईड हे देखील नाही. त्यामुळे अचूक उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक कार्बन डायऑक्साईड. पुढे जाऊया. कुकर, पॅन, इस्त्री इत्यादीचे हँडल टिंबटिंब प्रकारच्या प्लास्टिकचे असतात. हा एक प्रश्न याच्या अगोदरच्या सर्व परीक्षेमध्ये आलेला होता मित्रांनो. उष्मा मृदू, उष्मा दृढ, लवचिक शेवटचं पर्याय, कठीण. तर याचं अचूक उत्तर काय पाहिजे? उष्मा दृढ म्हणजे पर्याय क्रमांक दोन, हेच अचूक उत्तर आहे. उष्मा मृदू म्हणजे असं प्लास्टिक की ज्याला उष्णता जर दिली तर त्याचा आकार बदलतो. उदाहरणादाखल कॅरी बॅग ही उष्मा मृदू प्लास्टिक आहे. उष्मा दृढ हे अशा प्रकारचं प्लास्टिक असतं की त्याला एकदा उष्णता दिल्यानंतर पुन्हा त्याचा आकार कधीच बदलत नाही, उष्णता दिल्यानंतरही बदलत नाही. याला काय म्हणायचं? उष्मा दृढ. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 21. कोणत्या सूक्ष्म जीवांमध्ये पेशी रचना नसते? बघा प्रश्न कसा विचारलाय. पेशी रचना नसणारे सूक्ष्मजीव कोणते? पाहूया पर्याय. विषाणू, जीवाणू, शैवाल, कवक. यामध्ये विषाणू जर सोडला तर बाकी सर्वांमध्ये पेशी रचना असते. पेशी द्रव्य आहे, काही पेशीचे अंगके आहेत. फक्त केवळ विषाणू जर सोडला तर सर्वांमध्ये पेशी रचना आहे. त्यामुळे विषाणूंना सजीव आणि निर्जीव यांना जोडणारा दुवा असं म्हणतात. पुढे जाऊया. खालील कोणत्या रोगाचा प्रसार हवेमधून होतो? हवेमधून पसरणारे रोग कोणते? पाहूया. रेबीज हा कशामुळे होतो मित्रांनो? हे जे पाळीव प्राणी आहेत, कुत्रा असेल, मांजर असेल, ससा असेल अथवा माकड असेल, यांच्या लाळेमार्फत किंवा यांच्यामार्फतच हा रेबीज नावाचा रोग पसरत असतो. त्यामुळे रेबीज याचं काही उत्तर येत नाही आहे. पुढे जाऊया. क्षयरोग पाहू. त्यानंतर विषमज्वर दूषित पाण्यामुळे होतो. पोलिओ दूषित पाण्यामुळे, अन्नपदार्थामुळे होतो. तर याचं अचूक उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हा हवेमार्फत पसरणारा रोग आहे. क्षयरोग यालाच आपण TB म्हणतो. TB झालेल्या व्यक्ती जर खोकलत असेल तर याच्या खोकल्यामधून देखील या क्षयाचे जीवाणू बाहेर येत असतात. पुढे जाऊया. पेशी कार्याचे नियंत्रण करणारा पेशीतील भाग, अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो. याचं उत्तर आहे केंद्रक, जो की पेशीच्या सर्व भागांवर कार्यांवर नियंत्रण करतो. अशा प्रकारचा प्रश्न जर आला तर आपला एक गुण हमखास पक्का पाहिजे. चला, पेशीपटल उत्तर नाही आहे, पर्यावरण नाही आहे, केंद्रक, त्यानंतर शेवटी तंतुकणिका. तंतुकणिका काय करते? आपल्या पेशीमध्ये ऊर्जा निर्माण करते. अचूक उत्तर पर्याय क्रमांक तीन. पुढे जाऊया. हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थांची वापराची मुदत संपली की त्यामध्ये टिंबटिंब जीवाणूची वाढ होण्याची शक्यता असते. पर्याय पाहूया. पेनिसिलियम नाही आहे, स्ट्रेप्टोमायसिस हे देखील नाही आहे, क्लॉस्ट्रीडियम लक्षात असू द्या, आणि शेवटी ॲझोटोबॅक्टर हे तर नाही, हे नायट्रोजनचं स्थिरीकरण करतं, हे उपयुक्त आहे. पेनिसिलियम स्ट्रेप्टोमायसिस देखील उपयुक्त आहेत, एकच आहे जो उपद्रव्य आहे. त्यामुळं याचं अचूक उत्तर आहे क्लॉस्ट्रीडियम. पुढे जाऊया. खालील टिंबटिंब रोगाची लस देण्याची गरज नसते, किंवा खालीलपैकी कोणत्या रोगाला लस देण्याची गरज नाही आहे? पाहूया. कॉलरा, कांजण्या, क्षय, विषमज्वर. तर याचं अचूक उत्तर आहे कांजण्या. याला लस देण्याची आवश्यकता नाही आहे मित्रांनो. का? कारण एकदा का कांजण्या झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये या कांजण्या या रोगाच्या विरुद्ध लढण्याची एक नैसर्गिक रोगप्रतिकारक क्षमता निर्माण होते व पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये, उर्वरित आयुष्यामध्ये कांजण्या हा रोग आपल्याला शक्यतो होत नाही. परंतु बाकीचे जे रोग आहेत हे जर वारंवार होत असतील तर आपल्याला लस घेण्याची आवश्यकता असते. पुढे जाऊया. मातीची धूप थांबवून मातीची जपवणूक करणे याला टिंबटिंब म्हणतात. मित्रांनो हा प्रश्न इतका सातवीमधील आहे. पाहूया याचे
पर्याय काय आहेत? जलसंधारण, इथं मातीची धूप म्हणणे, इथं काय विचारलं जल. जर समजा पाण्याची साठवणूक करून पाण्याचा योग्य वापर जर आपल्याला करायचा असता तर त्याला आपण जलसंधारण म्हटलं असतं, हे चूक आहे. वनसंवर्धन, जर समजा जंगल वृक्ष यांचं संवर्धन करायचं असेल तर वनसंवर्धन येईल, हा देखील पर्याय चूक आहे. भूस्खलन, भूस्खलन म्हणजे काय? डोंगर टेकडी ह्याच्यामधून माती अधिक झालेल्या पावसामुळे हे जर समजा मातीचे कण एकमेकापासून दूर जात असतील व त्या ठिकाणची माती मोकळी होत असेल तर त्याला आपण भूस्खलन म्हणतो. आपल्याला माहिती आहे माळीन हे गाव केवळ भूस्खलन झाल्यामुळं नष्ट झालेलं होतं. यासोबतच काही महिन्या अगोदर कोकणामधील एक गाव इरशाळवाडी हे देखील भूस्खलन झाल्यामुळं तिथं बरंचसं नुकसान झालेलं होतं. शेवटचा पर्याय भूसंधारण, त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 भूसंधारण. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 27. स्त्री पुरुष आणि मुलांचा ध्वनी वेगवेगळा असतो, त्यांचा आवाज हा वेगवेगळा असतो, कारण जाणून घेऊया. श्वास नलिकेची लांबी ही कमी जास्त असते, तोंडातील पोकळी लहान मोठी असते. तिसरा पर्याय स्वरयंत्राची लांबी कमी जास्त असणे. आणि शेवटचा पर्याय वरील सर्व पर्याय, तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3. या स्त्री पुरुष आणि मुलांचा ध्वनी वेगळा असण्याचं कारण म्हणजे त्यांच्या स्वरयंत्रांची लांबी जी आहे ही कमी जास्त असते. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 28. ध्वनी तरंग टिंबटिंब प्रकारचे तरंग आहेत, पर्याय पाहूया जलतरंग अवतरंग अणुतरंग आणि वायुतरंग. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अणुतरंग. पुढचा प्रश्न 0.5 मीटर लांबीच्या पोलादी सळईला तापवले असता तापमान 60 अंश सेल्सिअसने वाढले तर तापलेल्या सळईची लांबी किती असेल? पुढे काय सांगितले? पोलादाचा सरळ रेषीय प्रसरणांक आपल्याला दिले 0.00013 अंश सेल्सिअस. याचं आपण उत्तर शोधूया. तर आपल्याला पुस्तकामध्ये हे उदाहरण पूर्णपणे सोडवून दिलेलं आहे, तर इथं आपल्याला सळईची वाढलेली लांबी शोधायची आहे. म्हणजेच काय घेता येईल? एक सूत्र आहे पहा मित्रांनो, इथं सोडतो मी. डेल्टा एल बरोबर लॅमडा गुणिले एल वन गुणिले डेल्टा टी. ठीक आहे, डेल्टा एल काय असेल? या सळईच्या लांबीत झालेला बदल. ठीक आहे, त्यानंतर पुढे काय सांगितले आपल्याला? लॅमडा म्हणजे काय असेल? हा प्रसरणांक दिलेला आहे ऑलरेडी. आणि त्यानंतर डेल्टा टी काय असेल? तापमानामध्ये झालेला बदल. किमती इथं दिलेल्या ते आपण ठेवूया. पहिली किंमत काय घ्यायची? 0.00013 गुणिले एल वन. पहिली लांबी किती आहे मित्रांनो? इथे दिलेले 0.5, हे पहिलं उदाहरणामध्येच दिलेले. त्यानंतर डेल्टा टी, डेल्टा टी म्हणजे काय? तापमानात झालेला बदल. कितीने बदल झाला? 60 अंश सेल्सिअसनं वाढवले. चला 60 घ्या. हे ज्यावेळेस आपण पूर्णपणे सोडवू तेव्हा आपल्याला उत्तर मिळेल ते असेल 0.00039 मीटर. ठीक आहे, आता याचं रूपांतर आपण सेंटीमीटरमध्ये जर केलं तर किती येईल? तर लांबीतील वाढ सेंटीमीटरमध्ये किती येईल? 0.039 सेंटीमीटर. मीटरमध्ये जर दिलं असेल तरी वरचं उत्तर योग्य आहे, सेंटीमीटरमध्ये दिलं असेल तर आपल्याला हे उत्तर घ्यायचं आहे. पाहूया पर्याय. तर या ठिकाणी 39 सेंटीमीटर, त्यानंतर 0.039 सेंटीमीटर, हे पहा आपलं हे उत्तर आहे. बाकीचे पर्याय पहा. ठीक आहे, तर या ठिकाणी अचूक उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक 2. पुढे जाऊया. पुढीलपैकी कोणता बदल रासायनिक बदल नाही? पर्याय पहा, लोखंड गंजणे, लोखंड वितळणे, पितळी भांड्यावर काळे डाग पडणे, चांदीची वस्तू काळपटवणे. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 लोखंड वितळणे. हा रासायनिक बदल नाही आहे मित्रांनो, हा आहे भौतिक बदल. बाकी सर्व रासायनिक बदल आहेत. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 31. आयनिक बंध टिंबटिंब अणूमध्ये तयार होतो. बघा, कोणाच्या अणूमध्ये तयार होतो? धातू अधातू. दुसरा पर्याय अधातू अधातूमध्ये. तिसरा पर्याय धातू अधातूमध्ये. शेवटचा पर्याय कोणत्याही दोन अणूमध्ये, तर नाही आहे. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. धातू अधातूमध्येच आयनिक बंधांची निर्मिती होते, कारण धातू इलेक्ट्रॉन देतात व धन आयन निर्माण करतात, उदाहरणादाखल सोडियम. अधातू इलेक्ट्रॉन स्वीकारतात व ऋण आयनांची निर्मिती होते. मग यांच्यामध्ये आकर्षण बल असतं
आणि इथंच काय होतं, आयनिक बंधाची निर्मिती होते. त्यामुळं आयनिक बंध धातू व अधातूमध्येच निर्माण होतात. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 32. रासायनिक खतांच्या निर्मितीसाठी टिंबटिंबाचा उपयोग होतो. पर्याय पाहूया, आम्ल, आम्लारी, क्षार आणि सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो, आम्लाचा वापर होत असतो रासायनिक खतांच्या निर्मितीसाठी. पुढे जाऊया. मानवी रक्त लाल रंगाचे आहे, त्याचं कारण आपल्याला शोधायचं. पर्याय पाहूया. रक्तपट्टिका खूप जास्त असतात, हे पर्याय चूक आहे मित्रांनो. रक्त द्रव लाल रंगाचा असतो, हे देखील चूक आहे. त्यानंतर लोहित रक्तपेशीमध्ये हिमोग्लोबिन असतं आणि या हिमोग्लोबिनचा रंग हा लालसर असतो. शेवटचा श्वेत रक्तपेशींची संख्या जास्त असते, याचा तर संबंधच नाही, कारण यांचा रंग काय मित्रांनो, पांढरा आहे. त्यामुळे योग्य उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 3. पुढे चला. पुढील कोणत्या रक्तवाहिनीत जडपा नसतात, ठीक आहे. पर्याय पहा, ऊर्ध्व महाशीर, अधो महाशीर, धमनी, सर्व. अचूक उत्तर आहे धमनी. धमन्यांमध्ये झडपा नसतात, शिरांमध्ये झडपा असतात, हे आपल्याला माहीत आहे. पुढे जाऊया. शेवटचा प्रश्न आजच्या व्हिडिओमधील. भूकंप तीव्रता मोजण्याचे एकक टिंबटिंब आहे. तीव्रता मोजण्याचे एकक म्हटलं आहे, मीटर नाही आहे, हे तर अंतर मोजण्याचं एकक आहे, लांबी मोजण्याचं एकक आहे. पुढे मायक्रोमीटर, हे देखील लांबीच मोजण्याचं, आकारमान मोजण्याचं एकक आहे. तिसरा पर्याय सेस्मोमीटर. सेस्मोमीटर हे यंत्र आहे ज्याच्या मदतीने आपण भूकंपाची तीव्रता मोजतो, हे यंत्र आहे. त्यामुळे हा देखील पर्याय होणार नाही. पुढे जाऊया. रिश्टर, ठीक आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं अचूक उत्तर. भूकंप तीव्रता मोजण्याचे एकक म्हणलं की रिश्टर व यंत्र म्हणलं की सेस्मोमीटर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण NMMS या स्कॉलरशिप परीक्षेसाठी सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 5 याची आपण माहिती घेतली आहे. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 6वी प्रश्नपत्रिका लवकरच अपलोड करणार आहोत, शक्यतो आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.